हॅलो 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 नमस्कार रसिक मायबाप, आपल्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी 2 मिनिटं बोलणार आहे, ते म्हणजे मी ज्या गावात जन्मलो ते गाव माझे कळसोंडी आणि लोहारवाडी, त्या गावामधील वाडी लोहारवाडी, त्या वाडी वाडीचे वाडी प्रमुख आमचे सन्माननीय श्री दत्तावीर साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि यांच्या अनुपस्थितीमध्ये वाडीची धुरा सांभाळणारे सर्वांचे लाडके कैलासवासी सीताराम लक्ष्मण वीर अर्थात सर्वांचे मामा आम्हाला सोडून गेले आणि एकेकाली त्यांनाही शायरी काव्य लिहिली व गायली सुद्धा. म्हणून किंवा त्याचप्रमाणे कलाकार म्हणजे माझा एक कलाकार आणि तो माझा सक्का मेवणा हा सुद्धा आम्हाला सोडून गेला आणि ह्या हे कलाकार असल्या कारणाने किंवा अजूनही आपल्यातले कलाकार आहेत त्यांना श्रद्धांजली म्हणून एक श्रद्धांजली गीत तुमच्यासमोर सादर करतोय. नंतरच मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. जाणले नाही कुणी आम्हा गेलात का सोडूनी, दैव जाणले नाही कुणी आम्हा गेलात का सोडूनी, जाग्या झाल्या साऱ्या आठवणी, अश्रू आले दाटून नयन भरुनी, हो अश्रू आले दाटून नयन भरुनी. Oh, as you are.
सोडुनी दैव जाणिले नाही कोणी आमगेला तसा सोडुनी सुरुवात करतोय हर हर गंगे भूमी राजापुरम हर हर गिरिजा मार्लेश्वर ते लांजा संगमेश्वरम नमो सिंधु दुर्गा नमो छत्रपती किल्ले रायगडम नमो रत्नागिरी गणपती पुळे कळसोंडी ग्रामे महात्म्यम नमो श्री साष्टांग शायरी रंगभूमी माय बापम रसिक जनम रसिक जनम रसिक जनम धन्यवाद धन्यवाद महाराष्ट्र ही साधू संत विचारवंत आणि कलावंतांची भूमी या भूमीच्या परशुरामाच्या कृपेने तयार झालेल्या कोकण प्रदेशात म्हणजे शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र पुण्यभूमी अर्थात शिव आणि प्रबोधनाचा कस्तुरी सुवर्ण साथ चढून धगधगत्या कष्टाच्या दुःखाच्या क्षणांनी भरकटलेल्या मराठी माणसाला मनोरंजन विरंगुळा आणि समाधान मिळावे म्हणून आम्ही शाहिराने घेतलेला हा वसा म्हणजेच आपल्या सर्वांच्या आवडीचा शक्तितुरा सर्वप्रथम साऱ्या विश्वाचे आराध्य दैवत श्री गणराया चरणी नतमस्तक होऊन शिवछत्रपती आणि धर्मवीर संभाजी महाराज यांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो सर्वांचे आपले सर्वांचे रक्षण करण्यासाठी अहोरात्र रणसीमेवर लढणाऱ्या शूर जवानांना आणि शेतात घाम गाळून सोन्यावाणी पीक उगवणाऱ्या किसानांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुद्रा शाहिरी मानाचा मुद्रा कारण त्यांच्यामुळे आपण आज या ठिकाणी दोन वेळेचं जेवण जगतो आहे आणि
माझे जन्मदाते आई वडील यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. ज्यांनी या राष्ट्राची घटना रचली त्या भारतरत्न बाबासाहेबांना सुद्धा माझा कोटी कोटी प्रणाम. आणि ज्यांनी हिंदू धर्म रक्षणासाठी झुंज दिली आणि ज्यांनी मराठी माणसासाठी शब्दाच्या धारेवर लढा दिला ते म्हणजे मराठी माणसाच्या हृदयातील एक स्थान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना सुद्धा त्रिवार मानाचा मुद्रा, त्रिवार मानाचा मुद्रा. मित्रांनो, ज्यांच्यामुळे ही शाहिरी लोककला सुरळीत शिस्तबद्ध आणि वादविरहित चालते ते म्हणजे आपल्या सर्वांच्या परिचयाची संस्था मंडळ कलगीतुरा समाज उन्नती मंडळ मुंबई. या मंडळाचे पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाचे सरचिटणीस संतोषजी दारसे साहेब, त्याचप्रमाणे उपसचिव सुतागरजी मास्तर साहेब, त्याचप्रमाणे चंद्रकांत ढोपट साहेब सुद्धा इथं उपस्थित आहेत आणि पत्रकार उदयजी दंदने सुद्धा उपस्थित आहेत. आपल्याला सर्वांना मानाचा मुद्रा करतो. तसेच आमचे प्रेरणास्थान आणि लोहारवाडीचे वाडी प्रमुख अर्थात दिग्दर्शक मास्टर दत्तावीर साहेब यांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुद्रा, शाहिरी मानाचा मुद्रा. तसेच माझे वस्ताद रामचंद्र जोगळे आणि सदैव वीर यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो. आज या ठिकाणी खास आवर्जून उपस्थित असणारे म्हणजे माझे आद्यगुरु शीघ्रकवी वासुवाणी यांच्या सूनबाई अर्थात आमच्या वासुवाणी दास शिष्य गणांच्या मातोश्री आई साहेब, आपल्या चरणाची धूल आमच्या मस्तकी, तुम्हालाही माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. आणि अखंड वासुवाणी शिष्य संप्रदायाचे प्रमुख अनंतदादा मुंगळे इथे उपस्थित आहेत, त्यांनाही माझा शाहिरी मानाचा मुद्रा. त्याचप्रमाणे अशोक निमरे साहेब उपस्थित आहेत, त्यांनाही माझा शाहिरी मानाचा मुद्रा. आज या ठिकाणी आयोजक बांबरकर साहेब आणि कांसे साहेब यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. तसेच आयोजकांच्या तर्फे आपल्या सर्वांना एक सूचना आहे, मोबाईलवरती व्हिडिओ शूटिंग करू नका प्लीज कृपया, कारण असं निदर्शनात आलं आणि कुठे ती व्हिडिओ यूट्यूबला व्हायरल झाली तर मात्र कानूनी कारवाई होईल असं आयोजकांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी शाहीर तुषार पंदेरे दादा सुद्धा उपस्थित आहेत आणि संतोष निमरे आमचे कारभारी, आमच्या पळझुंडी गावाचे कारभारी यशवंत पाष्टे गावकर आणि शाहीर दामोदर गोरिवले सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांनाही माझा शाहिरी मानाचा मुजरा. आज या ठिकाणी माझ्या पंचक्रोशीतले शाहीर नरेश वीर, शशांक अगोंडे आणि श्याम निमरे हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांनाही माझा शाहिरी मानाचा मुजरा. आज या ठिकाणी माझे वाद्यवृंद ढोलकीपट्टू देवेंद्र धोपट आणि अक्षय, ऑर्गन मास्टर भावेश गावणकर, बेंजो मास्टर सुयोग मांडवकर आणि ऍक्टोपार वादक नरेश लोगडे आणि माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवणारे राजूदादा पड्याल यांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुजरा. त्याप्रमाणे आता अधिक वेळ न घालवता मी पुढील कार्यक्रमाकडे वळतोय. आजचे प्रतिस्पर्धी शाहीर उमेश पडीलकर यांनाही माझा शाहिरी मानाचा मुजरा. शाहीर आणि पहिली प्रथम फेरी अश्लीलता विरोध केली, तुमचं मनोरंजन केलंय, केलंय ना, केलं की नाही, आवाज येऊ दे, आपण पण तशीच करूया ना. तेव्हा उपस्थित सर्व रसिक
वस्तात गुरुवर्य कलावंत मायबाप रसिक हो। आम्ही मूळ कवी भाऊ रंगले घराण्यातील शिखर कवी वासुवाणी यांचे रामभाऊ निमरे बाळचंद्र जोगळे सह पांडुरंग जोगळे यांचे चंद्रकांत मुंगळे यांचे शिष्य वस्तात रामचंद्र जोगळे सह सदैव वीर आणि लोकसम्राट मातब्बर शाहीर वैकुंठवासी बाळचंद्र जोगळे यांचे आम्ही शिष्य मंडळी शाहीर निलेश जोगळे सह मुकेश जोगळे आणि श्री दत्तगुरु कलापथक झोंडी लोहारवाडी आपणा समोर सर्वांना शाहिरी मुद्रा करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शक्तिपुरा। आपल्यासमोर स्तवन सादर करतोय। तत्पूर्वी बघा मित्रांनो, शिवजन्मापूर्वी महाराष्ट्राची स्थिती खूप वाईट होती। रयतेला गुलामगिरी, अत्याचारी आणि लाचारी जीवनाचा कंटाळा आला होता। आपल्याच मुलकात वतनदारांच्या आपापसातील भांडणाला आणि अंदाधुंदी कारभाराला साला सहारा महाराष्ट्र वैतागला होता। आणि या सर्व जाचातून शोषणातून मुक्ती मिळावी त्यांना हवा होता कणखर बाणेदार आणि स्वयंभू राजा। संतांनी निर्माण केलेल्या देशाभिमान, स्वधर्ममान आणि विश्वास, आत्मविश्वास वाढवण्यास सतत जागरूक ठेवणारा रयतेचा राजा म्हणजेच जनतेला हवा होता। अशा परिस्थितीत एक वीर पुरुषाचा म्हणजे शिवनेरी गडावर जन्म झाला। तो वीर पुरुष म्हणजे युग पुरुष शिवछत्रपती महाराज। आणि त्यांच्याच पोटी जन्माला आले ते धर्मवीर दुसरे छत्रपती संभाजी महाराज अर्थात शिवाचा छावा संभाजी। आणि संभाजी महाराजांचे गौरवगीत आपल्या समोर मी सादर करतोय, लक्ष असू द्या। सह्याद्रीचा सिंह गर्जला सह्याद्रीचा सिंह गर्जला वीर शंभू माझा नाही कधी मागे शंभू राजा नाही कधी मागे हटला शिव शंभू राजा। सह्याद्रीचा सिंह गर्जला सह्याद्री
त सिंह गरजला वीर शंभू राजा, नाही कधी मागे हटला शिव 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 शंभू राजा। मोगलांना भारी पडला, यवनांना भारी पडला इतिहास दादा, नाही कधी मागे हटला शिव शंभू राजा, नाही कधी मागे हटला शिव शंभू राजा। पग पग पप पनी धप मग मारे मारे मामा मानी धप मग मरम पम पम पद पद हनिफा, नाही कधी मागे हटला शिव शंभू राजा, नाही कधी मागे हटला शिव शंभू राजा। पराक्रमी शिवाचा छावा वागावानी झुंजला, पराक्रमी शिवाचा छावा वागावानी झुंजला, पराक्रमी शिवाचा छावा वागावानी झुंजला। शिवरायांना त्यांनी देवा परी पूजिला, तरी खोरीत नाद हर हर झुंजला, हर हर गुंजला, गरी गोरी तनाद हर हर गुंजला। त्यांच्या जीवावरती आज, त्यांच्या जीवावरती आज मारतो आम्ही मजा, नाही कधी मागे हटला शिव शंभू राजा, नाही कधी मागे हटला शंभू राजा। घेतले महाराष्ट्राचे नाव काळजात कोरिले, महाराष्ट्राचे नाव काळजात कोरिले, महाराष्ट्राचे नाव काळजात कोरिले। राजनीतीचे त्यांनी शूद्र हात घेतले महाराष्ट्राचे नाव काळजात कोरिले, महाराष्ट्राचे नाव काळजात कोरिले। तिथे जाऊ तिथे या भगव्या, ओ तिथे जाऊ तिथे या भगव्या फडकविल्या ध्वजा, नाही कधी मागे हटला शिव शंभू राजा, नाही कधी मागे हटला शिव शंभू राजा। सह्याद्रीचा सिंह गरजला वीर शंभू राजा, नाही कधी मागे हटला शिव शंभू राजा, नाही कधी मागे हटला शिव शंभू राजा। श्री गणपती गजानन महाराज की जय। बोल तू
वाले की जय। अखंड बाबू रंगले घराण्या